मोगऱ्याचा सुगंध असतो ना, वेळ लावणार असतो. तुम्ही कमेंट करून सांगा गॅसचा काय भाव चाललाय मुंबईमध्ये. आणि ही बघा आपली चटणी तयार आहे. तुला भाजी हवी का रे? त्याच्यामुळे ह्या वेळेला ठरवलं की नको आता बस झाला. आपण धुकं बघा किती पडलंय. आता एक 10 मिनिटापूर्वी ना इथे काहीच नव्हतं धुकं, हे अचानक सगळं धुकं आलेलं आहे. कसं ना सगळं पूर्ण ते डोंगर आहे ना समोरचं एकदम अगदी क्लिअर दिसत होतं. आणि आता बघा एक 10 मिनिटानंतर आम्ही बाहेर आलोय, सगळं धुकं आलेलं आहे. आपले फुलं पण फुलले तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा हे पहिलं फुललंय ना म्हणून तुम्हाला दाखवते. हे बघा गोंडे आपले अर्धेच फुलं आहेत, अजून बाकी आहेत ना फुलाचे. रंग बघा किती छान आहे तो. भरपूर धरला या, काय गोंडाच म्हणतात ना याला. आणि तिकडे एक मोगरा आहे ना आपला छोटासा, त्याला पण कळी आली होती ना, फुललं आहे, तुम्हाला दाखवते मी. मोगरा म्हणजे काल फुलला, पण ते माझं लक्ष नाही, तर कुणालच्या बाबांनी मला सांगितलंच नाही की मोगरा फुलला आहे म्हणून. तर 2 फुलं मग काढली मी काल आणि देवाजवळ ठेवली. आता एक आहे अजून. एक मिनटं. हे बघा गुलाब आपले. आम्ही काढत नाही गुलाबा वगैरे, झाडावरती छान वाटतात ना. मला गुलाब आवडत नाही मेन म्हणजे. हे बघा हा हा हे माझ्या आवडीचं फूल आहे मोगरा, मला खूप आवडतो. किती सुंदर आहे बघा. सुगंध, मोगऱ्याचा सुगंध असतो ना, वेळ लावणार असतो. दव बघा कसं पडलंय पानांवरती. आता ही जी जमीन सगळी ओली दिसते ना तुम्हाला, ही सगळी दव्याने ओली झालेली आहे. कसं धोका बघा सगळीकडे. काय निसर्गाची किमया ना, काय कळत नाही मला कधी कधी. आज सकाळी सकाळी ना पाणी भरायचं आहे आम्हाला. थोडंसं इकडचं चेंज करायचं आहे. वॉशिंग मशीन आहे ना ती बाहेर घ्यायची, कारण खूप भारी पडतं कपडे धुताना. म्हणजे पाणी बघा बाहेरून न्यावं लागतं आतमध्ये, आणि एकदम दमायला होतं मला. त्याच्यामुळे आता हे सकाळच करायचं आहे. आज अजिबात पाणी नाही आमच्याकडे, सगळं खाली करून ठेवलं आम्ही. काल रात्रीच सगळं खाली केलं. आता थोडी जागा इथे चेंज करणार. इथे बोर्ड बघा बनवलेलं आहे. इथे ते टोपलं दिसतं ना तुम्हाला, त्याच्या बाजूला बघा आहे, मशीनसाठीच केलेलं आहे ते बोर्ड. ते आता म्हटलं पाऊस पण काय पडत नाही असं वाटतंय, बघू नंतर आला तर मग काहीतरी झाकण वगैरे टाकता येईल मग मशीनवरती. लाद्या तुटणार नाही. ही आहे ना, ही इकडची लादी आहे ना, ती बेकार आहे. मागच्या साईडला जाऊ दे, ती लागते, ती पायाला धारदार आहे, ती काळीवाली. चप्पल घालायची ना कुणाला पायात, काय लागलं विलं का झालं पायाला. जागा वर खाली आहे ना, राहील मशीन, राहील रे मशीन, एवढी जागा आहे, बरोबर राहील ते. कुणाला गेला बघा मोटर चालू करायला पाण्याची. आता एक 5 मिनिटात पाणी येईल मोटर चालू करायला लगेच. त्या कुणालचे बाबा पण गेलेत मागणं. ते पाईप निघतो ना, म्हणून ते जरा लक्ष ठेवावं लागतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळचे 7:15 वाजलेत
आणि बघा काम चालू झालं आहे आज. तर पाणी आता सगळ्यात अगोदर भरून घेणार आणि मग बाकीची कामं होणार मग ह्याच्या पुढे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये तुमच्या बऱ्याच कमेंट्स होत्या, म्हणजे आम्ही बघा कोल्हापूरला गेलो ना त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे काय काय सामान आणलं ते पण दाखवा. तर आज ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि कोल्हापूरला आम्ही का गेलो ह्याचं रिझन पण तुम्हाला मी सांगेन, पण ते नंतरला सांगेन मग. आणि आता की नाही मला आता गहू वगैरे आहेत ना ते वरून काढायचे आहेत माळ्यावरनं. ते पण आता ऊन आलं का पहिला सुकत घालायचं आहे. आज सगळं तेच माझं काम चालू आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं काम आहे ना ते सगळं काढणार आहे मी. कारण 2 दिवस झाले बघते ऊन चांगलं येतं आहे, एकदम कडकडीत ऊन पडतं आहे. त्याच्यामुळे म्हटलं हे होऊन जाईल. आणि अजून पण बऱ्याच तुमच्या कमेंट्सला रिप्लाय द्यायचा आहे म्हणजे व्हिडिओमध्ये. पण काय होतं कधी कधी ना राहून जातं, म्हणजे वेळ कमी पडतो खूप. सध्या ना शेड्यूल माझं खूप बिझी असतं त्याच्यामुळे राहून जातं. पण आता हळूहळू कसं प्रत्येक असा व्हिडिओमध्ये विचार केला आहे की देईन तुमच्या कमेंट्सचं रिप्लाय मी जरूर देईन. आणि खरेदी वगैरे केली का नाही असं पण विचारलं, म्हणजे शॉपिंग वगैरे बघा मंदिराच्या बाहेर असते ना, नाही काहीच नाही घेतलं मी. मेन म्हणजे मुख्य हेतू काय होतं तर तुम्हाला मी नंतर सांगेन, नंतरला सामान दाखवेन ना तेव्हाच. तर चला आता मी पाणी भरून घेते, थोड्या वेळाने तुम्हाला भेटते बघ मी. आता आमच्याकडे कोथिंबीर लावतात. हे बघा धणे हे करून रात्रभर भिजत घातले होते, आता हे फोडले असे लाटणीने आता लावतात. कोथिंबीर मरणाची महाग झाली. काल मी बाजारात गेलेली, एवढीशी जोडी 30 रुपये सांगितली. पण काय ते चटणी बनवायची होती म्हणून घ्यायला लागली, मग घेतली म्हणा आईलाजाने. तिकडे पण लावले, अजून काही हे नाही ना, लगेच झाले 4-5 दिवस झाले. थोडेसे तिकडे त्या साईडला जमिनीत पण लावलेली आहे. कोथिंबीरला जरा टाईम जातो रे यायला, आणि म्हटलं लावा भरपूर, आपल्याला चटणी वगैरे बनवायला लागतेच, कोथिंबीर जास्त लागते आमच्याकडे. एवढी महागडं म्हटलं आणण्यापेक्षा मग हे मी ना धणे बघा घेऊन आले 10 रुपयाचे. अजून आहेत अर्धे घरामध्ये, अर्धे काय जास्त आहेत, म्हणजे धणे म्हटलं मला परवडले. चला नाश्ता करायचा. तोडलेच ना ते? तोडले चांगले. सर्व टाकू, एवढे काय करायचे? खूप होणार. चालेल ते आपण टाक सगळे. दुसऱ्या मातीत टाकतात थोडे. कुठल्या? नको नको राहू देतातच. ते गच्च आले तरी पण ते बरोबर येते व्यवस्थित चांगली, असं हे नाही. तो बास्केट पण तुटलेला आहे ना साईडनी. आता उद्या परवा आहे ना, जास्त पाणी टाकू नको, वरून फक्त मी नाही पाणी टाकणार, जरा असं टाकेन. स्प्रे करायचा. तेव्हा तिकडे पण आता लावले ना, त्या बघा त्या साईडला लावले ना, जास्त नाही पाणी टाकत मी. शिंपडायचं. चला आता आंघोळ पाणी पण तापलं आहे बघा चुलीवरचं. आता चूल पेटवतो, आंघोळीचं पाणी तेवढं गरम होतं. कारण आपला गॅस सिलेंडर किती सांगितला? 1260. मला जरा तुम्ही कमेंट करून सांगा गॅसचा काय भाव चालला आहे मुंबईमध्ये. इथे आम्हाला ना काल सिलेंडर आम्ही आणायला गेलो ना, बाजारात गेलो तेव्हा 1260 रुपये सांगितले. बोला ब्लॅक आणि असं म्हणजे काळ्या पदार्थाचा. माझं कसं कारण मी अजून काही चेंज नाही केलं, मुंबईचंच आहे ना त्याच्यामुळे मग आम्ही घेतलाच नाही. मी म्हटलं राहू दे, म्हटलं जरा 4 ठिकाणी चौकशी करूया आणि मग म्हटलं सिलेंडर आणता येईल. मग त्याच्यामुळे ह्यांना म्हटलं तर चुलीवर पाणी बिणी गरम करत जा, तेवढं आपलं बरं पडेल. मग हे असं सगळं ऐकलं ना मला एकदम महत्त्वाचं का म्हटलं, अरे एवढं सगळं महाग झालेलं बापरे. आणि भाजी पण बघितलं ना, कोथिंबीर म्हणजे 20 रुपये पाव, त्या खाली भाजीच नाही, 20 रुपये 25 रुपये अशीच पाव. आणि कोथिंबीर पण तुम्हाला म्हणाली ना मरणाची महाग, तर तरी मी घेतली मी नाईलाजाने. आणि चटणी आता मला बनवायची, म्हणजे तुमच्या पण बऱ्याच कमेंट्स होत्या ना, तुम्हाला मी पटकन दाखवते कोथिंबीरची चटणीची रेसिपी. 1-2 मिनटात होईल लगेच. तर आता ह्यांना पहिला नाश्ता येते खायला आणि मग बाकीचं जे काय आहे. गहू काढले होते पण ते बघा आज ऊन पण कुठे गायब झालं, गहू सुकायचे म्हणून पाऊस आला तरच उचलून साईडला. हां ते करीन मी साईडला. हे जरा बास्केटमध्ये लावायचं कारण म्हणजे प्रयोग करून बघायचं एवढं कसं होतंय का सक्सेस, त्याच्यामुळे बास्केटमध्ये लावले. बघू आता पण झालं व्यवस्थित तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, उपयोगी होईल.
आज पोहे बनवते नाश्त्यामध्ये. झालेत तयार. कोथिंबीर टाकूया थोडीशी. चांगलं मिक्स करून घेते. शॉर्टकट नाश्ता पोहे, झटपट होणारे. आणि ऊन बघा कसलं पडलंय. सकाळचे 9:30 वाजलेत. हे बघा पोहे आपले तयार आहेत. तर थोडासा ना वरती चिवडा टाकलाय, मग छान लागतात मग खायला. आणि लिंबू. तुम्हाला झटपट आहे ना कोथिंबीरची चटणी दाखवते. ह्या बघा हिरव्या मिरच्या घेतल्यात, आपल्या गरजेनुसार कमी जास्त करायच्या. आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. ही जवळजवळ 1 जुडी कोथिंबीर आहे. शेंगदाणे घ्यायचे आणि मीठ आपल्या चवीप्रमाणे. लिंबाचा रस अर्धा घ्यायचा, म्हणजे जास्त पण नको लिंबाचा रस, नाही तर खूप आंबट होते. आता हे सगळं ना मी धुवून घेते अगोदर. आणि काय नाही एकत्र करायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. आता मी सगळं वाटून घेते आणि तुम्हाला मी दाखवते. शेंगदाणे जरूर टाकायचे. शेंगदाण्यामुळे चटणीची चव वाढते आणि एक घट्टपणा येतो चटणीला. आता 1-2-3 पाण्याने धुवायचे. आणि ही बघा आपली चटणी तयार आहे. हे तुम्ही कशावर पण खाऊ शकता, अगदी भजी, पकोडे, पराठे खूप छान लागतात ह्याच्यावर. आता ही पॅक करून ठेवते मी फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये 8 दिवस आरामात राहते, अजिबात खराब होत नाही. पाऊस पडेल ना. माझे गहू टाकले सुकायला, ते भिजू दे नको. सुकतील. अजून काय नाही, संध्याकाळपर्यंत पडेल पाऊस. कसला रस्सा बनवते? कुळीत असत ना, ते मस्त अशी भिजवलेत, त्याचा मस्त असा रस्सा करते. कुळीत अजून भाजी करायची बाकी आहे. चूल पेटलेली होती ना, म्हटलं काय करायचं बघ, चुलीवर टाकते पटकन. पेटते चूल. आता बघ पेटू दे, हलू नको, पेटेल ती. हवा आहे ना, पेटत राहील. वारा आहे ना. आता पाऊस नाही आला ना तर बरं आहे. पाऊस येईल पण आज पडणार आहे. आज पडणार पाऊस. 4-5 दिवस पडला नाही ना, ऊन कडक पडतोय. गरमी पण होईल. आता चालले जराशी भाजी आणते, पालेभाजी. परात घेतले बघा. चुलीवरती शिजतंय कालवण ना. एकीकडे कपडे चालू केलेत. बापरे, शेंगा बघा किती मोठ्या झाल्यात. काढायला पाहिजे. शेंगा भरपूर मोठ्या झाल्यात. थोडीशी काढून घेते भाजी. पालेभाजी करायची आज. शेंगा राहू दे. आज चवळीची भाजी करते, पानांची मिक्स भाजी करते. तुमच्याशी रेसिपी शेअर करायची, दाखवीन तुम्हाला मी. आज जरा ना खूप घाई आहे. हे बघा, हे डोंगले ना खूप त्रास देतात. मशीनचा आवाज येतो का तुम्हाला? हे बघा एवढी काढली आणि 2 चवळीची शेंगा पण. मिक्स भाजी करते पाल्याची. त्या दिवशी बनवली होती ना, सर्वपित्री अमावस्या होती ना, त्यावेळेस केलेली तशी. पण आज भोपळ्याची पानं नाही घेणार आहे. काल आहे ना त्यावरती फवारणी केली औषधाची, त्याच्यामुळे म्हटलं नको आज. काय आहे? संत्रा, मोसंबी. हा कोणाला? मला गोड आहे. ह्याच्या ताटामाटं. मशीन झाली वाटतं. चला आता पटकन भाजी करून घेते. कुणाला जायचं आहे ना, परत त्याला उशीर होईल. चूल बघा कसली पेटलं ते मस्त. आता भाजी पण ही चुलीवरच करते. चांगली पेटली चूल. तुला भाजी हवी का रे? भाकरी देऊ. भाकरी किती घेतला भाकरी? आणि काय रे, भाकरी देऊ अजून एक. काय घेतलंस मग? जेवण बघा आजचं. ही आपली मिक्स पालेभाजी. ही रात्रीची भाजी आहे. आणि हे पोळीत असतात ना, हे बघा त्याचं कालवण केलंय. आणि आपली तांदळाची भाकरी, भात पण आहे. जेवायला बसले आता.
त्याला यायला अजून टाईम आहे. 4 वाजले संध्याकाळचे आणि मग अशी पाऊस पडून गेलाय. एक 10 मिनटं पाऊस आला होता, बारीकच पडला. आणि मी आता इथे बाहेर आली म्हणजे काय झालं माहिती काय, ह्या साईडला बघा मुंगूस बघितला. मुंगूस इथे मुंगूस आला होता, त्याच्यामुळे मी आता बाहेर आली बघायला. मला बघितल्याबरोबर लगेच पळाला तो. चांगला एकदम मोठाच्या मोठा होता. इथे भरपूर आहेत मुंगूस वगैरे आहेत इथे भरपूर. तर तुम्हाला दाखवायचे सामान. आपल्या एका ताईंची कमेंट होती ना, डीमार्टमधनं काय आणलं ते दाखवा, तर दाखवते मी ते आता. ते कुणालचे बाबा ना जरा आराम करतात म्हणून थांबले होते. माझं जे एडिटिंगचं काम होतं ना ते मी सगळं आता करून घेतलं. चला दाखवते पटकन. म्हणजे शॉपिंग म्हणजे घरचंच सगळं सामान आहे. असं कपडे वगैरे असं काही नाही. तुम्हाला कदाचित माहिती असेल, पण नवीन जे असतील ना त्यांना नसेल माहिती. इथे तरळ्यामध्ये म्हणजे आमच्या गावी सामान चांगलं मिळत नाही. ते तुम्हाला आधी मी दाखवते, नंतर सांगते सगळं. सामान बघा आहे आणि ह्या बॉक्समध्ये भरून ठेवलं सामान. आता हे तुम्हाला दाखवायचं म्हणून मग मी आता परत रिकामी करते. या जरा खाली करते मी. सगळं बाहेर काढते मी. लाईट गेली आमच्याकडे कारण बाहेर पाऊस बघा, पावसाने काळोख केलं नाही त्याच्यामुळे लाईट गेलेली आहे. तुम्हाला सामान दाखवते झटपट. हे बदाम, हे खजूरचे 2 पॅकेट आहे, सॉस, साबुदाणे आहेत. हे मिठाचे पॅकेट बघा 6 पॅकेट घेतले. हा तिखट मसाला, रवा, पोहे, काय म्हणतात माचीस. हे बेसन आहे 2 किलो, 2 पॅकेट घेतले. वेलची, राई, सोयाबीन आहे, अख्खे मसूर आणि हे चहा. चहा म्हणजे चहा पावडर 2 किलो घेतले बघा. आता हे मला 6 महिने आरामात जातील. हे काय बरं पापड, हे हाक्का नूडल्स असतात ते. हे 2 म्हणजे आपण बघा ते व्हेजमध्ये बनवतो ना चायनीजचे ते आहेत. ते मॅगीचे पॅकेट आहेत. हे शेंगदाणे आहेत. डाळ बघा 5 किलो मसूरची डाळ, 5 किलो तुरीची डाळ. ते समोर बासमती तांदूळ आहेत ते. आणि ते हे सगळं खायचं आहे. कुणालचं बिस्किट वगैरे, लाडू वगैरे बघते, शेंगदाणे, हा चिवडा वगैरे आहे. जे बाय 1 गेट 1 बघा मिळतं फ्रीमध्ये, तसंच सगळं मिळालं आहे. तुम्हाला माहिती असेल डीमार्टमध्ये किती स्वस्त मिळतं सामान ते. हे तळायचे असतात ना, हे पण बाय 1 गेट 1 आहे 30 रुपयाला. हे चिंग्सचे रेडीमेड नूडल्स पण ते भेटलेत. तिकडे साबण आहेत. हे आंघोळीचे साबण, ते टाईटचे पावडर असेल ते. आणि ते समोर दिसते ते हिरव्यावाला ते भांडी घासायचं साबण आहे. ही खोबरेल तेलाची बाटली, ही पण मला ना ऑफरमध्ये काहीतरी होतं. हे सगळं सामान जे घेतलं ना मी सगळं ऑफरमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं सामान आमच्या घरातलं खजूर आणि हे बदाम जे कुणाला ना रोज लागतात. त्याच्यामुळे कुणालचे बाबा मुंबईला जायचे तेव्हा ते घेऊन यायचे. आता थोडीशी अडचण झाली होती पण झालं आहे, सगळं सॉल्व झालं आहे आता आमचं. तर असं हे सगळं आहे सामान, सगळं शॉपिंग केलं. हे माझं जवळजवळ 3 महिन्याचं हे सामान आहे सगळं. आणि गहू तांदूळ ते वेगळे माझे असतात, ते ह्यात नाही, ते सेपरेट असतात. ते आम्ही रॅशनचे वापरते, गहू पण आणि तांदूळ पण. आली लाईट आली. आणि हा बघा तेलाचा बॉक्स राहिला होता, तो मी आता आतमध्ये जाऊन घेऊन आली. हा पूर्ण 12 तेलाचे पिशव्या आहेत, पूर्ण बॉक्स घेतला. हे असं एवढं बघा सामान सगळं आणलेलं आहे. अजून एक राहिलं बघा, हे विसरायला होतं, हे फ्रीजमध्ये होतं ना. हे चीजचे स्लाइस बघा असतात, हे 200 ग्रॅमचं घेतलं आहे. आणि हे अमूलचं बटर हे 400 ग्रॅमचं आहे बघा. हे पण मला वाटतं 3 महिने आरामात जातील. सगळं कुणाला ना लागतं हे, त्याच्यामुळे मग घेतलं. आता इथे गावी आल्यापासून काय नव्हतंच. म्हणजे फोन वाजतात ना म्हणून जरा थांबले. काय बरं बोलवते मी.
तर आपल्याला एका ताईंची कमेंट होती की डीमार्टचं सामान घेण्यासाठी तुम्ही एवढ्या लांब गेलात का. तर हो, ही गोष्ट खरी आहे. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं असेल व्हिडिओमध्ये. तुम्ही जर का आधीचे जुने व्हिडिओ जर का बघितलात ना, त्यात मी भरपूर वेळा सांगितलेलं आहे की ते आमच्याकडे गावी सामान चांगलं नाही मिळत, लो क्वालिटीचं सामान मिळतं. पैसे जरी आपण जास्त मोजले तरी पण सामान नाही जास्त मिळत. तुम्हाला एक गोष्ट सांगते, 8 दिवसापूर्वी मी रवा आणला होता. 1 किलो रवा आणलेला आणि तो फक्त एकच दिवस मी असा बाहेर ठेवला आणि त्या रव्याला कीड लागली. म्हणजे रवा वगैरे आणला ना, मी कधी बाहेर ठेवत नाही, फ्रीजमध्ये ठेवते. पण हे असं इकडचं सामान असतं. त्याच्या आधी उडदाची डाळ आणली होती, ती पण 1-4 दिवस ठेवली अशी व्यवस्थित. तरी पण ऊन वगैरे दाखवून ठेवलेली, तरी पण तिला बुरशीसारखं झालेलं. हे असं ह्या क्वालिटीचं सामान इथे मिळतं. कडधान्य शिजत नाही कडधान्य. आता मी ह्याच्यामध्ये तुम्हाला कडधान्य नाही दिसणार, कारण कडधान्य आहे माझ्याकडे. कुणालचे बाबा मागच्या वेळेला जेव्हा मुंबईला गेले ना, तेव्हा ते जास्त प्रमाणात घेऊन आले होते, त्याच्यामुळे आहे. तर अशी इकडे परिस्थिती आहे. त्याच्यामुळे मग मला ते सामान असं खराब क्वालिटीचं जमतच नाही. ते बघूनच मग मला कसं तरच व्हायचं. ते टोके पडलेले असायचे. पोहे आणले तरी पोह्यांना पण ते आतमध्ये किडी वगैरे बघा लागलं, तसं सगळं सामान असायचं. त्याच्यामुळे कुठेतरी असं मनामध्ये ना असा त्रास व्हायचा की पैसे देऊन पण आपल्याला चांगलं सामान मिळत नाही आहे. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा मी जायची ना खरेदी करायला, तर मी बघायची मी वेगवेगळी चांगली दुकानं कुठे आहेत तिथून मी सामान घ्यायची. पण नाही, चांगला अनुभव नाहीच आहे. सगळ्या दुकानामध्ये सेम तसंच आहे. काही नाही काय वस्तू खराब निघायचीच. त्याच्यामुळे ह्या वेळेला ठरवलं की नको आता बस, हे आपल्याला परवडेल, आपलं फिरणं पण होईल, सामान पण येतं आहे, नवरात्री पण होते, तर देवीचं दर्शन पण. म्हणजे 2-3 ठिकाणी आम्ही फिरलो, तुम्ही बघितलात. आणि सगळं आमच्या बजेटमध्ये झालेलं आहे. एकदम मस्त, म्हणजे स्वस्त आणि मस्त असं बोलतो ना, त्या प्रकारे सगळं आमचं झालेलं आहे. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आणि ज्या ताईंनी कमेंट केली होती ना की सामान दाखवा म्हणून, तर तुम्ही जरूर मला रिप्लाय द्या. तर आता हे सगळं सामान आता मी भरून ठेवते. आणि तुमच्याची चटणीची रेसिपी जी शेअर केली ना, त्या पण म्हणजे बऱ्याच कमेंट होता. नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते ही चटणी. तरी पण मी साखर बघा विसरली. आता मी सगळं बघितलं ना, त्यात साखर नाही दिसत आहे. आता साखर मला इथे आणावी लागेल. 5 किलो आणली ना, मला 2 महिने आरामात जातील. बघू आता ते जाईन ना मार्केटमध्ये मला, कारण मला गॅसचं सिलेंडर घ्यायला पण जायचं आहे 1-2-3 दिवसामध्ये, तेव्हा बघू मग. तर चला, आता व्हिडिओ आजचा आता मी इथेच संपवते. व्हिडिओ जर का आवडला असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप